स्वागत आहे सर्वांचं. आज पाहणार आहोत आपण बेसनापासून बनणारी एक सोपी रेसिपी, ती म्हणजे सुरळीची वडी किंवा त्याला खांडवी असंही म्हणतात. त्यासाठी इथे मी 1 बाउल बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे ताजंच घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित शिजतं आणि वडी आपली चांगली होते. 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी इथे घेतलेला आहे. आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे लिंबू. तर लिंबू हा याच्यामध्ये फार महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. त्यामुळेच सुरळीची वडी ही आपली चवदार बनणार आहे. तर एका बाउलमध्ये इथे मी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर या बेसन पिठामध्ये आपण जेवढा बाउल बेसन पीठ घेतलेला आहे त्याच्या डबल आपण इथे पाणी घेणार आहोत. तर थोडं थोडं करत आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. आणि आता या विस्करने हे जे बेसन आहे ते आपल्याला पूर्ण असं प्लेन असं विस्क करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ज्या राहिलेल्या गाठी आहेत या चमच्याने आपल्याला अशा प्रेस करून पूर्ण गाठी या काढून घ्यायच्या आहेत. आणि या पद्धतीवर हे पीठ इथे आता तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण राहिलेलं पाणी हळूहळू टाकत आहोत. तर एका बेसन पिठाच्या वाटीला आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर हे पूर्ण पाणी मी इथे 2 कप आता घेत आहे. तर आणखीन 1 वाटी आपल्याला पाणी इथे टाकायचं आहे. आणि हे सर्व पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर या कन्सिस्टन्सीपर्यंत आपल्याला इथे याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आलं आणि मिरचीची पेस्ट जी आहे ती इथं टाकलेली आहे आपण. आणि आता हे लिंबू जे आहेत तेही आता आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचे आहेत. तर एका वाटीला साधारण 1 लिंबू पूर्ण लागतो. तर हे लिंबूही इथे आपण पिळून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा साखर टाकायची आहे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर टाकू शकता. पण साखरेमुळे याच्या जी आपली सुरीची वडी आहे त्याला एक छान टेस्ट येते, त्यामुळे शक्यतो साखर ही टाकावीच त्याच्यामध्ये. आणि हे सगळे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. एका मोठ्या कढईमध्ये बेसन पिठाचं हे मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण जे आहे ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, तरच सुरीची वडी व्यवस्थित होते. अन्यथा ती फक्त कढईला चिकटून राहते आणि त्याचा गोळा बनतो. तर इथं आपल्याला गोळा होऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर आपली वडी व्यवस्थित होणार नाही, त्याच्यामध्ये गाठी होतील. त्यामुळे हे मिश्रण जे आहे ते आपल्याला इथे सतत हलवत राहायचं आहे. 2 मिनिटांनंतर हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही आता बघत असाल इथे मिश्रण आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर साधारण 10 ते 15 मिनटं लागतात हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित तयार व्हायला. तर इथे आता रंगही व्यवस्थित यायला लागलेला आहे. मस्त असा पिवळा रंग आलेला आहे आपल्या मिश्रणाला. तर आणि मिश्रणही व्यवस्थित इथं घट्ट झालेलं आहे. तर आता हे तयार कसं झालेलं आहे आणि कसं शिजलेलं आहे, तर यासाठी आपल्याला इथे एका डिशमध्ये हे मिश्रण असं लावून घ्यायचं आहे. आणि पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला ते हातानं काढून बघून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण मिश्रण हे हलवूया. तर इथे तुम्हाला आता दिसत असेल, हातानं जरी काढलं, बोटाने जरी काढलं तरी ते मिश्रण आपलं अजिबात चिकटलेलं नाही आहे. याचा अर्थ हे मिश्रण आता व्यवस्थित शिजलेलं आहे. तर पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण हे ताटाला, उलट्या ताटावर आपल्याला हे मिश्रण इथे टाकायचं आहे. ताटाला आपल्याला अजिबात तेल लावायची गरज नाही, कारण मिश्रण व्यवस्थित शिजल्यामुळे ते अजिबात ताटाला चिकटणार नाही आहे. त्यामुळं आपल्याला तेल लावायची गरज नाही आहे.
आणि अशा पद्धतीने इथे उलाटण्यानं आपल्याला हे पूर्ण ताटावर पसरून घ्यायचं आहे. आणि बघत असाल तुम्ही, तर हे मिश्रण जे आहे ते गार व्हायच्या आत पटापट आपल्याला ताटाला लावून घ्यायचं आहे, अन्यथा त्याच्या गाठी व्हायला सुरुवात होतात. तर हे जे 1 वाटी आपण बेसन पीठ घेतलं होतं, तर त्याचे साधारण 4 ते 5 ताटं आपल्याला इथे हे मिश्रण आपण 4 ते 5 ताटांवर लावू शकतो आणि त्याप्रमाणे इथे वडी ही आपली बनते. तर वडीला आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी इथं तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती ऑफ करायची आहे. तर फोडणी आपली इथे तयार झालेली आहे आणि आता या 2 ताटांवर आपण ही फोडणी आता सुरुवातीला टाकून घेत आहोत. तर अशी ही थोडीशी फोडणी याच्यावर टाकून आपल्याला चमच्याने पसरवून घ्यायची आहेत. जेवढी टाकता येईल तेवढीच इथे आपण फोडणी टाकत आहोत. तर दोन्ही ताटांवर फोडणी टाकून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला कोथिंबीर ही बारीक चिरून टाकायची आहेत. फोडणी शक्यतो वडीच्या आतमध्येच टाकावी, जेणेकरून ती बाहेर येत नाही आणि खातानाही वडी आपल्याला खूप छान लागते. त्यामुळे शक्यतो आतमध्येच फोडणी टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला वडीचे असे सुरीने बारीक असे काप करून घ्यायचे आहेत, सरळ एकसारखे. तर या पद्धतीने काप करून झाल्यानंतर जी ही वडी तयार झालेली आहे ती आता आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. तर अशी हळूहळू आपल्याला ही गुंडाळून घ्यायची आहे. वडी थोडीशी नाजूक असते, त्यामुळे जरा व्यवस्थित गुंडाळावी लागते. तर तुम्ही इथे बघू शकता वडी अशी किती व्यवस्थित आपली तयार होऊन निघालेली आहे. अजिबात मिश्रण हे आपलं खाली चिकटलेलं नाही आहे. याचा अर्थ आपली वडी ही व्यवस्थित शिजलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला याची गुंडाळी करायची आहे. आणि आता आपल्या या वड्या आपण तयार केलेल्या आहेत. याच प्रकारे आपण इतर वड्याही गुंडाळून घेऊयात. तर इतकी ही सोपी रेसिपी आहे करायला आणि खायलाही खूप छान लागते, मस्त लागते. तर तुम्ही नक्की ही सुरळीची वडी करून बघा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.